कांग्रेस पक्षाचा अरे नवाब भाई तुम संघर्ष करो, अरे नवाब भाई तुम संघर्ष करो। राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा परीख साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। परीख साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। धिक्कार असो, धिक्कार असो। महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार। महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार। महाविकास आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडीचा विजय असो। केंद्र सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो। केंद्र सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो। महाराष्ट्र सरकारला अस्थिर करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकार ईडीच्या माध्यमातून इतर केंद्रीय यंत्रणाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नेत्यांवर सूडबुद्धीने आरोप लावून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करत आहेत। त्याचाच एक भाग म्हणून आता ज्या नवाब मलिक साहेबांनी केंद्रीय यंत्रणांचे पोलखोल केली, अनेक भाजप नेत्यांचे भ्रष्टाचार उघड करण्याचा प्रयत्न करायला लागले आणि म्हणून त्यांचा आवाज बंद करण्यासाठी त्यांना कोणतीही सूचना न देता भल्या पहाटे त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर सूडबुद्धीनं ज्या प्रकरणाचा काही संबंध नाही, ज्याला 20-20 वर्षे झाले असे प्रकरण काढून त्यांना अटक करण्यात आली। त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु पोलिसांनी त्याला परवानगी दिली नाही, जास्त लोक आणायचे नाही असं सांगितलं आणि तरी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले। आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं या केंद्र सरकारने जी हे ईडीच्या माध्यमातून नेत्यांना अटक करण्याचं सत्र सुरू केलेलं आहे त्या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि असे कितीही लोकांना या केंद्र सरकारनं अटक केलं, किती लोकांनाही केलं तरी या महाविकास आघाडीचे सर्व लोक, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे घाबरणार नाहीत, उलट आणखी जोमानं पेटून उठतील, त्यांच्या मानसिक गुलामगिरीमध्ये जाणार नाही। इंग्रजांनी तेच केलं, तीच गोष्ट आता ही गोष्ट करणार आहेत, परंतु जनता त्यांना कोणतीही साथ देणार नाही हा विश्वास आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या संपूर्ण घटनेचा निषेध व्यक्त करतो।